आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा सुपर सॉफ्ट असा अंड्याचा स्पॉन्ज केक कसा करायचा हे बघणार आहोत। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल जर पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। इथं मी 4 अंडी घेतलेली आहेत आणि 2 बाउल घेतलेले आहेत। एक छोटा आहे बाउल आणि एक थोडा मोठा बाउल घ्यायचा। आता मी अंड फोडून त्याच्यातला पांढरा भाग आणि पिवळा भाग सेपरेट करत आहे। एक योक सेपरेट करायचा आणि एक व्हाईट सेपरेट करायचं। हे बघा, मी 4 अंड्यांमधला पांढरा भाग आणि पिवळा भाग सेपरेट केलेला आहे। पांढरा भाग मोठ्या बाउलमध्ये घ्यायचा, पिवळा भाग छोट्या बाउलमध्ये घ्यायचा। आता जो अंड्याचा पिवळा भाग आहे तर त्याच्यामध्ये मी 1/4 कप तेल घातलेलं आहे। 1/4 कप दूध वापरलेलं आहे आणि तर मी व्हॅनिला इसेन्स त्याचे एक झाकण भरून म्हणजे जवळजवळ हा अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स आहे तो घातलेला आहे। आता मी हे व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। हे बघा, मी व्यवस्थित ते एकत्र करून घेतलेला आहे। आता जो अंड्याचा पांढरा भाग आहे तो मी या बीटरने फेटून घेणार आहे। हा इलेक्ट्रिक बीटर आहे। इथे इलेक्ट्रिकच बीटर वापरायचा, बाकी कुठल्याही हँड ब्लेंडर किंवा ह्याने हे होत नाही। तर मी जवळजवळ हे अर्धा सेकंद बीटरने फेटून घेतलंय अंड। एक मस्त असा अंड्याचा पांढरा फेस तयार झालेला आहे। आणि 30 सेकंदानंतर मी याच्यामध्ये अर्धा कप साखर घातलेली आहे आणि पुन्हा मी हे फेटून घेतलेलं आहे। बीटरची स्पीड फास्ट ठेवायची आणि हे फेटून घ्यायचं। जवळजवळ 3-4 मिनटं लागली मला हे फेटून घ्यायला। हे बघा, पूर्ण पीक येईपर्यंत म्हणजे पूर्ण घट्ट होईपर्यंत हे फेटून घ्यायचं। हे बघा, आता याच्यामध्ये जो अंड्याचा पिवळा भाग आहे तो घालायचा आणि तोही या बीटरने फेटून घ्यायचा। हे जास्त वेळ नाही करायचं, फक्त मिश्रण एकत्र व्हायला पाहिजे एवढंच आपण हे फेटून घेतलं पाहिजे। हे बघा, करून झालेलं आहे माझं। आता मी इथं 1 कप मैदा घेतलाय। मैदा चाळून घ्यायचा आणि तो थोडा थोडा करून मी ह्या अंड्याच्या मिश्रणामध्ये घातलेला आहे आणि नंतर तो स्पॅच्युलाने एकत्र करून घेतलेला आहे। थोडा थोडा मैदा घालायचा आणि तो हळूहळू एकत्र करून घ्यायचा। असाच मी सगळा मैदा घालून घेतलेला आहे आणि एकत्र करून घेतलेला आहे। व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं, गुठळ्या ठेवायच्या नाहीत पिठाच्या। हे बघा, छान असं माझं ते मिश्रण तयार झालेलं आहे। इथं मी केक टिनला थोडं ब्रशने ऑइल लावून त्याच्यावर मैदा पसरवून घेतलेला आहे। तुम्ही बटर पेपर पण वापरू शकता। आता मी ह्या केक टिनमध्ये आपलं जे केकचं बॅटर आहे ते घातलेलं आहे। आणि तो केक टिन मी 4 वेळा टॅप करून घेतलेला आहे। हा केक मी ओव्हनमध्ये बनवणार आहे। 160 म्हणजे 160 डिग्रीला ओव्हन मी प्रीहीट करून घेतलेला आहे।
आणि त्याच्यामध्ये मी हा केकचा टिन ठेवलेला आहे. कन्व्हेन्शन मोड आहे. तीस मिनिटांसाठी मी हा ओव्हन सेट केलेला आहे. 160 डिग्री टेम्परेचरवर 30 मिनिटांसाठी मी हा बेक करून घेणार आहे. हे बघा, अजून 10 मिनिट्स बाकी आहेत. केक खूप छान फुलून आलेला आहे. पूर्ण वेळ संपलेला आहे. हे बघा, मस्तपैकी असा केक बेक झालेला आहे. वाव, सुपर. खूप छान असा केक दिसत आहे, बघू शकता तुम्ही. एकदम मस्त असा केक तयार झालेला आहे, परफेक्ट. आता हा केक मी पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. त्याच्या कडा मी सुरीने सैल करून घेतलेल्या आहेत. आणि नंतर मी त्याच्यावर टॅप करून घेतलेला आहे आणि तो केक मी केक टिनमधनं काढून घेतलेला आहे. मस्त, हा बघा, व्यवस्थित असा केक निघालेला आहे. आणि खूप छान असा आपला हा जसा बाहेर विकत मिळतो तसा अगदी सेम स्पॉन्ज केक तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.